हॅलो माय डिअर फ्रेंड, वेलकम. आजपासून आपल्याला एक नवीन चॅप्टर शिकायचा आहे आणि तो चॅप्टर आहे आपल्या सिलेबस मधला चॅप्टर नंबर 14 आणि ज्याचं नाव आहे ह्यूमन न्यूट्रिशन. हा खूप इझी चॅप्टर आहे, इंटरेस्टिंग चॅप्टर आहे आणि विशेष म्हणजे आपल्याशी रिलेटेड चॅप्टर आहे. आपल्याशी, आपल्या ह्यूमन बॉडीशी, आपल्या डे टू डे लाईफशी हा रिलेटेड चॅप्टर आहे. कारण की या चॅप्टरमध्ये आपण काय शिकणार, या चॅप्टरमध्ये आपल्याला शिकायला भेटणार आहे आपल्या डाएटबद्दल, आपल्या फूडबद्दल, अन्नाबद्दल आपण शिकणार. त्याचबरोबर आपली जी डायजेस्टिव्ह सिस्टम आहे, ज्याला आपण पचन संस्था म्हणतो, ती पचन संस्था कशा प्रकारे बनलेली आहे, तर त्या डायजेस्टिव्ह सिस्टमच्या वेगळ्या वेगळ्या पार्टची आपण माहिती घेणार आणि मग आपण शिकणार पुढे याच्यामध्ये ते म्हणजे आपलं डायजेशन कशा प्रकारे होते. त्यानंतर मग सगळ्यात लास्टचा पार्ट याचा आहे तो म्हणजे आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टमची रिलेटेड जे डिसऑर्डर आहे, डिसीजेस आहे किंवा ज्याला आपण रोग असं म्हणतो, तर अशा वेगळ्या वेगळ्या रोगांची आपण सगळ्यात शेवटी माहिती घेणार. तसा हा खूप इझी आणि आपल्याशी रिलेटेड, आपल्या ह्यूमन बॉडीशी रिलेटेड हा चॅप्टर आहे, जो की शिकताना तुम्हाला एक इंटरेस्ट येईल आणि तुम्हाला खूप इझी हा चॅप्टर वाटेल. आता सुरुवात करू एका डेफिनेशन पासून. आपल्या चॅप्टरचं नाव आहे ह्यूमन न्यूट्रिशन. आता न्यूट्रिशन म्हणजे काय, न्यूट्रिशनची आपल्याला एक डेफिनेशन दिलेली आहे आणि ती डेफिनेशन WHO ची आहे. WHO तुम्हाला माहिती आहे, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. जसं की जे मेन ऑफिस आहे ते स्वित्झर्लंडमध्ये आहे, आपल्याला माहिती आहे. थोडंसं एवढं आपल्याला डिटेलमध्ये जायचं काम नाही. आणि आपल्या आरोग्याशी संबंधित ही एक संघटना आहे आणि ही जी WHO ही जी संघटना आहे यांनी न्यूट्रिशनची काय डेफिनेशन आपल्याला दिली आहे. वेगळ्या वेगळ्या डेफिनेशन आहे, पण त्याच्यातली ऑथोराइज्ड डेफिनेशन ही WHO ची आहे. त्यामुळे WHO चे डेफिनेशन आपल्याला काय सांगते न्यूट्रिशनबद्दल. बघा काय सांगितलं न्यूट्रिशनबद्दल. According to the WHO, nutrition as a intake of food considered in a reaction to bodies in a relation to the body's dietary need. म्हणजे बिलकुल सिंपल डेफिनेशन आहे न्यूट्रिशनची. जी आपली अन्नाची गरज आहे, माणसाची जी अन्नाची गरज आहे, तर ते फूड घेणे, असं जेवण करणे, याला न्यूट्रिशन असं म्हटलं. बिलकुल किती सिंपल आहे. जे अन्न आपल्याला लागते, जे फूड आपल्याला लागते ते खाणे म्हणजे त्याला न्यूट्रिशन असं म्हटलेलं आहे. लक्षात आलं ना. मग आता हे जे न्यूट्रिशन आहे, हे जे फूड आहे, हे आपण कशासाठी खातो, बरोबर आहे. कशासाठी खातो आपण, तर आपण हे जे जेवण आहे या जेवणापासून आपल्याला एनर्जी भेटत असते. कोणतेही फूड आपण खातो त्यामुळे आपल्याला एनर्जी भेटते आणि मग या एनर्जीचं आपण काय करतो, तर ही एनर्जी आपल्या ग्रोथसाठी कामात पडते. आपल्या शरीराची वाढ, डेव्हलपमेंट, आपण म्हणतो ना वाढ आणि विकास, तर अशा प्रकारे ही जी एनर्जी आपल्या जेवणापासून आपल्याला भेटते, याच्यापासून मग आपण ग्रोथसाठी ती एनर्जी वापरतो, आपल्या डेव्हलपमेंटसाठी आपण ती एनर्जी वापरतो. त्याचबरोबर आपले जे टिश्यू रिपेअरसाठी आपण ही एनर्जी वापरतो. कारण रोजच्या रोज आपल्या सेल मरतात, टिश्यू मरतात आणि मग त्याची जागा नवीन टिश्यू किंवा सेल घेतात. तशा प्रकारे या सगळ्या गोष्टीसाठी एनर्जी लागते आणि मग ही एनर्जी येते आपल्या जेवणापासून, फूडमधून. आता या फूडमध्ये, आपल्या जेवणामध्ये असं काय आहे की जे आपल्याला एनर्जी देते, तर आपल्या या जेवणामध्ये वेगळे वेगळे न्यूट्रियंट्स आहेत प्रेझेंट, ज्याला आपण पोषक द्रव्य असं म्हणतो मराठीमध्ये. मग कोणते हे न्यूट्रियंट्स आहेत की जे आपल्याला एनर्जी देतात, तर आपल्याला सांगितलेलं आहे कार्बोहायड्रेट, फॅट, प्रोटीन, विटॅमिन, मिनरल, वॉटर, फायबर्स वगैरे हे सगळे न्यूट्रियंट्स आपल्या जेवणामध्ये असतात आणि हे आपल्याला एनर्जी द्यायचं काम करत असतात. आणि जेव्हा आपल्या डाएटमध्ये, आपल्या जेवणामध्ये हे सर्व न्यूट्रियंट प्रेझेंट असतात, तर अशा जेवणाला, अशा डाएटला आपण बॅलन्स डाएट असं म्हणतो किंवा मराठी त्याला संतुलित आहार असं म्हटलं जातं. मराठीत संतुलित आहार म्हणतो. असा जेवण, असा आहार, असा डाएट की ज्याच्यामध्ये हे सगळे न्यूट्रियंट आहेत प्रेझेंट, त्याला आपण बॅलन्स डाएट म्हणणार. जर समजा आपल्या डाएटमध्ये, आपल्या जेवणामध्ये याच्यातलं एखादं जरी न्यूट्रियंट कमी वगैरे असलं तर मग आपल्याला वेगळे वेगळे रोग होतात. जसं की समजा फॅटची कमतरता असली तर आपल्याला रोग होतील, प्रोटीनची कमतरता असली तर वेगळे वेगळे रोग होतील, विटॅमिनची कमतरता असली तर वेगळे वेगळे रोग होतील. तर त्या सगळ्याबद्दल आपण लास्टमध्ये चर्चा करू. तर अशा प्रकारे हा आहे आपला बॅलन्स डाएट याला म्हणतात आणि याच्यापासूनच आपल्याला एनर्जी भेटत असते. लक्षात आलं. त्यानंतर मग आता आपल्याला आणखीन एक महत्त्वाची पुढे सांगितलेलं आहे, ते म्हणजे हे जे न्यूट्रिशन आहे, या न्यूट्रिशनमध्ये काय काय गोष्टी इन्व्हॉल्व होतात ते पण आपल्याला सांगितलेलं आहे. बघा, दी टर्म न्यूट्रिशन इन्क्लूड्स दी प्रोसेस लाईक इंजेशन. इंजेशन म्हणजे काय, या न्यूट्रिशनमध्ये काय काय ते बघा. न्यूट्रिशनमध्ये जे इंजेशन म्हणजे जेवण आत घेणे, डायजेशन त्या जेवणाचं पचन करणे आणि नंतर ॲब्झॉर्प्शन म्हणजे जे जेवण पचलं त्याला आपल्या सेलपर्यंत पोहोचवणे, आपल्या ब्लडमध्ये घेणे, त्याला ॲब्झॉर्प्शन असं म्हटलं. आणि ॲसिमिलेशन म्हणजे ते जे आपण जेवण केलेलं आहे ते आपल्या सेलपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि मग त्या सेलमधून त्याला एनर्जी भेटली पाहिजे, तर आपण त्याला ॲसिमिलेशन असं म्हणतो. आणि सगळ्यात लास्टला आहे इजेशन, म्हणजे जे न पचलेलं जेवण आहे ते शरीराच्या बाहेर फेकून देणे, याला इजेशन म्हणतात. म्हणजे एवढी मोठी ही प्रोसेस आहे. न्यूट्रिशनमध्ये एवढे सगळे घटक येतात
तर न्यूट्रिशनची सुरुवात कुठून झाली? न्यूट्रिशनची सुरुवात झाली आपल्या जेवण करण्यापासून. आपण अन्नाचा घास आतमध्ये टाकला, तिथून न्यूट्रिशन सुरू झालं आणि जे आपल्याला न पचलेलं जेवण आहे, न पचलेलं जे अन्न आहे ते बॉडीच्या बाहेर आपण फेकून देतो, रेग्युलरली फेकून देतो आपण सकाळी सकाळी, आपल्याला माहिती आहे. तर त्याला इजेशन असं म्हटलं. तर एवढी सगळी ही मोठी प्रोसेस आहे न्यूट्रिशनची. त्यानंतर पुढे आपल्याला एक डेफिनेशन दिलेली आहे डायजेशनची. तर त्या डायजेशनच्या डेफिनेशन आपण एकदा डायजेशनची डेफिनेशन लिहून घेऊ आणि मग त्याचा मिनिंग पण आपण समजून घेऊ. डायजेशनची जी डेफिनेशन आपल्याला आता शिकायची आहे ती मी बोर्डवर लिहिलेली आहे. डायजेशन म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये पचन असं म्हणतो, हा शब्द काही आपल्यासाठी नवीन नाही. आपण रोजच्या रोज हा शब्द ऐकत असतो, आपण हा शब्द वापरत असतो. आपल्या घरचे म्हणा, आपल्या आजूबाजूचे लोक रोज हा शब्द वापरत असतात. जसं की आपण म्हणतो की मला आज डायजेशन झालं नाही, माझं जेवण पचलं नाही, किंवा मग आपण म्हणतो की लवकर जेवलं तर आपल्याला लवकर डायजेशन होईल. याचा अर्थ काय की डायजेशनचा मिनिंग आपल्याला माहिती आहे, डायजेशन काय आहे हे आपल्याला माहिती आहे, फक्त त्याची सायंटिफिक डेफिनेशन आपल्याला माहिती नाही. सायंटिफिकली आपल्याला डायजेशन काय आहे ते माहिती नाही. तर तेच सायंटिफिक डेफिनेशन आपल्याला आता समजून घ्यायचे की डायजेशन म्हणजे ॲक्च्युअलमध्ये आहे तरी काय. बघा, आपण जे जेवण करतो ते कितीही पौष्टिक असो, कितीही आपण तूप रोटी खाल्ली, आपण किती चांगलं नॉनव्हेज खाल्लं, फिश खाल्ली, आपण सुका मेवा खाल्ला, खूप सारे काजू बदाम खाल्ले, आपण खूप सारे फळं खाल्ले, तरीही जोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी आपलं शरीर डायजेस्ट करत नाही, आपलं शरीर पचन करत नाही, तोपर्यंत आपल्याला त्याच्यापासून एनर्जी भेटत नाही. म्हणजे याचा अर्थ तुमच्या लक्षात आला असेल, किती चांगलं जेवण करा, जोपर्यंत ते डायजेस्ट होणार नाही, जोपर्यंत ते पचणार नाही, तोपर्यंत आपल्याला त्याचा काही उपयोग नाही, तोपर्यंत आपलं शरीर त्याच्यापासून एनर्जी घेणार नाही. जसं आपण दूध म्हणतो, दूध हे सगळ्यात पौष्टिक असते, बरोबर आहे. दुधामध्ये सगळे घटक असतात. दुधाला पूर्ण अन्न म्हणतात, होल मिल म्हणतात त्याला. पूर्ण अन्न आहे दूध. नुसतं दूध पिऊनही आपण जगू शकतो, काही पाणी न पिता, आपण एकही अन्नाचा घास न खाता सालोसाल आयुष्यभर दूध पिऊन आपण जगू शकतो. जसं आपल्याला लहान बाळाचे एक्झाम्पल माहिती आहे, लहान बाळ का जेवण वगैरे करते का दूधच पिते, दूध पिल्यावरही आपण जगू शकतो, मोठा माणूस असला तरी. पण हेच दूध जे आहे, आज जरी आपण त्याला पौष्टिक समजत असलो की आपण याच्यामध्ये सगळे जरी घटक प्रेझेंट असले तरी दूध हे आपल्याला डायरेक्ट एनर्जी देत नाही. तरी दूध आपण हे डायरेक्ट आपल्या सलाईनमधून लावू शकत नाही, कारण की दूध जे आहे हे आधी आपल्याला पचवावं लागेल, आधी दुधाचं आपल्याला डायजेशन करावं लागेल आणि त्याच्यानंतर मग दुधापासून आपल्याला एनर्जी भेटते. तर हे सगळी गोष्टी लक्षात आली का? पचन किंवा डायजेशन म्हणजे काय की आपल्या शरीराला आपण हे जे अन्न खातो याच्यापासून डायरेक्ट एनर्जी भेटत नाही, आपल्याला आधी त्याला पचवावं लागेल, त्याचं डायजेशन करावं लागेल. लक्षात आलं? तर आता ही डायजेशनची डेफिनेशन काय आहे ते पण समजून घेऊ. बघा, it is defined as a process by which the complex, non-diffusible and non-absorbable food substance are converted into simple, diffusible and absorbable form. बघा, डायजेशनची डेफिनेशन सिंपल सांगितलेली आहे. आपण जे जेवण करतो, आपण जे अन्न खातो रोजच्या रोज, मग ते कोणतंही अन्न असो, ते व्हेज असो, नॉन व्हेज असो, काही असो, दूध असो, फळ असो, काही असो, हे कोणत्या फॉर्ममध्ये असते? आपण जे जेवण करतो, आपण जे काही खातो ते कॉम्प्लेक्स फॉर्ममध्ये असते, ते नॉन डिफ्युजेबल फॉर्ममध्ये असते, ते डिफ्यूज होत नाही, त्याचबरोबर ते नॉन ॲब्झॉर्बेबल फॉर्ममध्ये असते. लक्षात आलं का? आपण जे जेवण करतो ते कोणत्या कोणत्या फॉर्ममध्ये आहे. मग अशा वेळी आता आपण जेव्हा डायजेशन करतो, आपलं शरीर जेव्हा हे जेवण पचवते, तर हे डायजेशन म्हणजे ॲक्च्युअलमध्ये होते काय? मग पचन म्हणजे आहे तरी काय? तर हे जे सगळं कॉम्प्लेक्स फूड आहे, हे जे सगळं नॉन डिफ्युजेबल फूड आहे, नॉन ॲब्झॉर्बेबल फूड आहे, जेव्हा आपलं पचन होते, जेव्हा आपलं डायजेशन होते, तेव्हा हे सगळं कशामध्ये कन्वर्ट होऊन जाते? कन्वर्टेड इनटू सिंपल. जे कॉम्प्लेक्स फूड होतं ते सिंपल झालं, जे नॉन डिफ्युजेबल फूड होतं ते डिफ्युजिबल झालं, आणि जे नॉन ॲब्झॉर्बेबल फूड होतं ते ॲब्झॉर्बेबल फॉर्ममध्ये कन्वर्ट झालं. अशा तऱ्हेने याला म्हणतात डायजेशन, याला म्हणतात पचन. लक्षात आलं ना? पचन म्हणजे काय? तर आपलं जे कॉम्प्लेक्स फूड होतं, जे कठीण फूड म्हणू आपण त्याला, ते कॉम्प्लेक्स फूड सिंपल होणे याला डायजेशन म्हणतात. जे नॉन डिफ्युजेबल फूड होतं हे डिफ्युजेबल फॉर्ममध्ये कन्वर्ट होणे म्हणजे डायजेशन, म्हणजे पचन झालं. त्याचबरोबर नॉन ॲब्झॉर्बेबल जे फूड होतं त्याला आपण त्याचं पचन केलं, त्याचं डायजेशन केलं, आणि नॉन ॲब्झॉर्बेबलला ॲब्झॉर्बेबल फॉर्ममध्ये कन्वर्ट केलं. तशा तऱ्हेनं हे जे आपलं आधीचं फूड होतं ते डायजेस्ट झाल्यानंतर, पचन झाल्यानंतर या फॉर्ममध्ये कन्वर्ट झालेलं आहे, याला डायजेशन म्हणतात. किती सिंपल डेफिनेशन आहे. याचा एवढा सगळा मिनिंग सांगायचा आपला उद्देश हाच आहे की पुढे आपल्याला हे सगळं डिटेलमध्ये समजून घ्यायचं आहे. त्यामुळे डायजेशनची डेफिनेशन एवढी डिटेलमध्ये मी तुम्हाला समजून सांगितली आहे. लक्षात आलं का? आता याच्यामध्ये पुढे आपण जाऊ त्याच्या अगोदर बघा, आपल्याला काही क्वेश्चन्स विचारलेले आहेत, आपल्या प्रिव्हियस नॉलेजवरती आहेत. आणि काय सांगितलेलं बघा, कॅन यू रिकॉल म्हणून तुम्हाला आठवते का? बघा, तुमच्या प्रिव्हियस नॉलेजवर आहे, 9, 8, 10 मध्ये वगैरे झालं असेल. व्हॉट इज न्यूट्रिशन? न्यूट्रिशन काय आहे आठवते का? बघा, आताच आपण त्याची डेफिनेशन पण बघितलेली आहे. त्यानंतर पुढे सांगितलेलं आहे, एनलिस्ट दी
इन लिस्ट लाईफ प्रोसेसेस दॅट प्रोव्हाइड अस एनर्जी टू परफॉर्म डिफरंट ॲक्टिव्हिटी. आता तुम्हाला काही लाईफ प्रोसेसेस सांगितलेले आहे की ज्याच्यापासून तुम्हाला एनर्जी भेटते, तर ते आठवा. त्यानंतर एक आणखीन क्वेश्चन्स विचारलेला आहे, थिंक अबाउट इट, विचार करा याच्याबद्दल. काय सांगितलेलं आहे, कशावर विचार करायला सांगितलेलं आहे. आवर डायट इन्क्लूड्स ऑल नेसेसरी न्यूट्रिएंट्स, स्टील वी नीड टू डायजेस्ट इट, वाय इट इज सो. मी आताच तुम्हाला सांगितलेलं आहे की आपलं जेवण जे आहे त्याच्यामध्ये सगळे जरी न्यूट्रिएंट प्रेझेंट असले, त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट, फॅट, प्रोटीन, विटॅमिन सगळं जरी असलं त्या जेवणामध्ये, तरी त्या जेवणाला आपल्याला का बरं पचवावं लागते, तरी त्या जेवणाचं डायजेशन का बरं करावं लागते, याच्यावर विचार करायला सांगितलेलं आहे. त्यानंतर एक आणखीन आपल्याला एक डायग्राम दिलेली आहे, लेबल दी डायग्राम. ही एक ब्लँक डायग्राम आहे, याला तुम्हाला लेबलिंग करायला सांगितलेली आहे. तुमच्या प्रिव्हियस नॉलेजवर ही डायग्राम आहे, तुमच्या आधी होऊन गेलं असेल. आता ही डायग्राम आपल्या कामाची आहे, कारण या पूर्ण चॅप्टरमध्ये आपल्याला ही डायग्राम कामात पडणार आहे. याला लेबलिंग करायची आहे तुम्हाला. ही डायग्राम काढून बघा आणि याला चांगल्या तऱ्हेचे लेबल करून बघा. तुम्हाला आठवते का बघा, सगळेचे सगळे पार्ट बिलकुल सिंपल आहे. हे सगळे पार्ट, ही सगळी डायजेस्टिव्ह सिस्टम आपल्या शरीरामध्ये प्रेझेंट आहे, पचन संस्था म्हणतो आपण त्याला. आणि आता या लेक्चरच्या लास्ट पार्टमध्ये आपण ह्यूमन डायजेस्टिव्ह सिस्टम कशापासून बनलेली आहे, कोणत्या कोणत्या पार्ट पासून बनलेली आहे, त्याचा एकदा ब्रीफ आपण स्टडी करू आणि मग डिटेलमध्ये ही डायजेस्टिव्ह सिस्टम आपण नेक्स्ट लेक्चर पासून समजून घेऊ. परंतु ह्यूमन डायजेस्टिव्ह सिस्टम जी आपल्याला आता डिटेलमध्ये शिकायची आहे, त्याचा एक आधी ब्रीफ आपण माहिती घेऊ. बघा, ही जी आपली डायजेस्टिव्ह सिस्टम आहे, पचन संस्था आपण ज्याला मराठीमध्ये असं म्हणतो, ही पचन संस्था डायजेस्टिव्ह सिस्टम अशा दोन पार्टमध्ये डिवाइड केलेली आहे. तुमच्या समोर दिसते एक आहे एलिमेंटरी कॅनल, अन्ननलिका असं म्हणतो आपण त्याला, आणि दुसरा याचा पार्ट आहे तो म्हणजे असोसिएटेड ग्लँड्स किंवा मग डायजेस्टिव्ह ग्लँड्स. ठीक आहे. आता ही जी आपली एलिमेंटरी कॅनल किंवा अन्ननलिका आहे, तर त्याच्यामध्ये कोणते कोणते ऑर्गन आहेत. अन्ननलिकेची सुरुवातच आपल्याला माहिती आहे आपल्या माउथ पासून होते. त्यानंतर आहे याच्यामध्ये फॅरिंग्स, हा घसा आपला, इसोफेगस अशी ट्यूब, त्यानंतर स्टमक आहे आपलं, आणि स्मॉल इंटेस्टाईन, लार्ज इंटेस्टाईन. तर एवढ्या सगळ्या पार्ट पासून आपली एलिमेंटरी कॅनल म्हणजे आपली अन्ननलिका तयार होते. आणि आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टमचा दुसरा पार्ट आहे तो म्हणजे डायजेस्टिव्ह ग्लँड. याच्यामध्ये आहेत सलायव्हरी ग्लँड जे आपल्या माउथमध्ये असतात, त्याचबरोबर लिव्हर आहे आपलं, पँक्रियाज आहे. तर अशा प्रकारे या सगळ्या ग्लँड पासून बनलेली आहे आपली, या सगळ्या ग्लँड पासून बनतात आपल्या डायजेस्टिव्ह ग्लँड्स किंवा असोसिएटेड ग्लँड. तर ही आहे आपली डायजेस्टिव्ह सिस्टमची एक ब्रीफ आयडिया. आता आपण जे नेक्स्ट लेक्चर पासून याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये शिकायला सुरुवात करू. आणि आपल्या बुकमध्ये जी डायग्राम दिलेली आहे ती डायग्राम तुम्ही चांगल्या तऱ्हेनं ड्रॉ करा, चांगलं लेबलिंग करा. त्याला बऱ्याचदा एक्झाममध्ये विचारतात पण, म्हणून सुंदर डायग्राम आहे, त्याची लेबलिंग चांगल्या तऱ्हेनं करा. तुमच्या सगळे पार्ट लक्षात राहिले पाहिजे, जेणेकरून मग आपल्याला आपले हे जे आपण पुढे थेअरी घेणार त्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या तऱ्हेने ते लक्षात राहिलं पाहिजे. तर नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण याचा पुढचा पार्ट आता शिकायला सुरुवात करू बाळांनो. चांगला अभ्यास करा. थँक्यू व्हेरी मच.